चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच तर खरी सुरुवात। मित्रांनो, सुवर्ण कोकण परिवारातर्फे तुम्हा सर्वांना आणि तुमच्या कुटुंबियांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। नमस्कार मंडळी, मी आशिष टाकळकर सुवर्ण कोकणच्या गुढीपाडवा स्पेशल भागामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आपला हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे गुढीपाडवा। तर सर्वप्रथम सुवर्ण कोकणच्या सर्व परिवाराकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। तर मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागामध्ये आपण कोकणामध्ये गुढीपाडवा कसा साजरा केला जातो हे आपण पाहणार आहोत। तर मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा। गुढीपाडव्याचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे गुढीची काठी आणणे। तर कोकणात प्रामुख्याने सर्वत्र बांबूची रोपं वगैरे लावलेली असतात, बेट असतं बांबूचं। तर हे इकडे आम्ही देखील बांबूचं बेट लावलेलं आहे। आता छोटेसेच आहेत ते बांबू, पूर्वी मोठे असायचे, पण आता आम्ही समोर पत्र्याची शेड घातल्यामुळे आम्ही शक्यतो त्याच्या आकार एवढीच गुढी उभी करतो। बाकी कोकणात तुम्ही जर गावात बघायला गेलात तर भरपूर उंच, म्हणजे अंदाजे 20 ते 25 फुटापर्यंत हाईट असते गुढीची। आपण याला जरा साफ करून घेऊया। हे पूर्ण ह्याचे बांबूचे जे फांदे आहेत ते आपण कट करणार आहोत। आईने या ठिकाणी मस्तपैकी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि आम्ही या ठिकाणी पाट ठेवलेला आहे। तर आता आपण गुढी सजवण्याची तयारी करूया। या ठिकाणी आम्ही चाफ्याची माळ बनवली आहे, त्याच्यानंतर हे भगवं वस्त्र आहे, त्याच्यानंतर हे इकडे आंब्याचा टाळ, आणि हा आमचा खास गुढीचा तांब्या, हा तांब्याचा आहे आणि त्याच्यावर अष्टगंधाने आम्ही रेषा मारल्यात, आणि ही साखरेची माळ। तर असं आपण हे सर्व ह्याला बांधून घेणार आहोत। तर पहिल्यांदा आपण वस्त्र लपेटून घेतोय त्याला। आपण आंब्याचं टाळ आतमध्ये घे ना, आतमध्ये घे, ह्याच्या आतमध्ये घे असं। आणि त्याच्यावर ना हे घे, आता वस्त्र घे, हा तुझं आंब्याचं टाळ घे ते का। आणि आता ही चाफ्याची माळ घे। आपण हा हुक ठेवलाय कारण हे सर्व अडकवण्यासाठी। आणि आता आपण त्याला चाफ्याची माळ दोन्ही पण सेम घे, घे अजून सेम, बस ओके। हां घे, आता बांधते का चांगलं व्यवस्थित, त्या हुकात बांधा, हुकाच्या ह्याच्यात बांध, ह्या काय ते त्याचं इकडनं असं बांध, हा बांध, घट्ट बांधा चांगला, एका तिकडे बांधून घे। तर साखरेची माळ बांधून झाली। आपण 5 ह्याची वाट्यांची साखरेची माळ बनवली आणि आता आपण त्याच्यावरती तांब्या ठेवणार आहोत। ओके ना, बसलं ना। तर आपली आता गुढी रेडी आहे आणि आता आपण ती उभी करणार आहोत।
इकडे. तर आता आपण गुढी ह्या पाटावर इकडे ठेवतोय आणि त्याच्यानंतर आता ह्याला आपण बांधून घेणार आहोत. वरती बांधून घे, असं पकडतो. तर मंडळी, गुढी आम्ही उभी केलेली आहे. वरती भगवा कापड, त्याच्यानंतर चाफ्याची फुलांची माळ, साखरेच्या माळा, त्याच्यानंतर टाळ आणि वरती तांब्या अष्टगंध लावलेला आणि ही बांबूची काठी. आणि या ठिकाणी देखील इकडे आपण चाफ्याची माळ लावलेली आहे. त्यानंतर आपण गुढीला गंध वगैरे लावलेला आहे आणि या ठिकाणी आपण विडा आणि वात लावलेली आहे. बाजूला इकडे अगरबत्ती. तर आता आपण पूजा करणार आहोत. पहिली आपण विड्याची पूजा करणार आहोत. आज चाफ्याच्या फुलांचा मान आहे, त्यामुळे आपण सर्व ठिकाणी चाफ्याची फुलं वापरतोय. गुढीची पूजा कर. तर आपली गुढीची पूजा आता झालेली आहे आणि आता आपण पहिला नैवेद्य दाखवा. मग नैवेद्यात पाणी सोडा, असा गोल 3 वेळा पाणी सोड. आणि आता हे कर घंटी 5 वेळा. आपली गुढीची पूजा झालेली आहे आणि आता आपण थोड्या वेळाने नैवेद्य दाखवणार आहोत. तर अशा रीतीने आपल्या कोकणात गुढीची पूजा वगैरे केली जाते. दारोदारी अशा गुढ्या उभारल्या जातात. ॲक्च्युली कोकणात उंच गुढी उभारण्याची प्रथा असते, पण आमच्या ठिकाणी वरती पत्रा फुटल्यामुळे आम्ही ह्या वर्षी छोटी गुढी उभारली आहे. दरवर्षी आमची देखील उंच असते गुढी. गुढीची पूजा झाल्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवायचा असतो तो श्रीखंड पुरीचा. आपण नववर्षाची सुरुवात गोड श्रीखंड पुरीने करतो. तर आता या ठिकाणी गुढीचा नैवेद्य काढला जात आहे. भात, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण डाळ आणि त्याच्यानंतर आपण खास आज काजूची भाजी केली आहे. आणि कोकणात आपल्या भरपूर प्रमाणात काजू मिळतात. आणि त्याचबरोबर मगाशी आपण बनवलेल्या पुऱ्या आणि सर्वात शेवटी गोड पदार्थ श्रीखंड. तर आता आपण हा नैवेद्य गुढीला दाखवणार आहोत. याच्यानंतर आपली गुढीची पूजा पूर्ण होईल. तर मंडळी, आता आपण नैवेद्य आणलेला आहे आणि याच्यावर आपण 3 वेळा गोल पाणी सोडून गुढीला नैवेद्य अर्पण करणार आहोत. तर मित्रांनो, आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे देखील कोणत्या प्रकारे
गुढीपाडवा साजरा केला जातो हे देखील आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.